Students, I am going to teach you the standard fourth EVS lesson number 8, force, work and energy. You know, force is needed to pull or push something. Force is needed to pull or push. पुल म्हणजे ओढणे आणि पुश म्हणजे ढकलणे. कोणती ऑब्जेक्ट ढकलताना किंवा ओढताना आपल्याला फोर्सची गरज असते. एनर्जी इज नीडेड टू डू वर्क. आणि कोणतंही काम करण्यासाठी आपल्याला एनर्जीची गरज असते. You will learn about force, work and energy. Now, have you ever been on swing? आता इथं झोका दिसतोय बघा. What makes the swings go up? हा झोका कशामुळे वरती जातोय, go up होतोय? You push the swing with your legs and body. कारण ह्या झोक्याला पाय आणि आपली बॉडी पुश करते, पुढे ढकलते, म्हणून तो पुढे जातो. म्हणून आपल्या पाय आणि बॉडीने फोर्स, त्या फोर्समुळे तो पुढे जातो. The empty swing moves when the wind pushes it. आता जर रिकामा झोका आहे, कोणी त्याच्यावर बसलं नाही, तर वारा आला तर त्या वाऱ्यामुळे तो पुश होतो, पुढे ढकलला जातो. आता आपण टिक द करेक्ट ऑप्शन बघूया. कॅन यू मूव यू बुक बाय पुशिंग इट अवे फ्रॉम यू? तुमचं पुस्तक तुम्ही पुढे पुश करू शकतात का? येस. कॅन यू मूव युअर बुक बाय पुलिंग टुवर्ड्स यू? तुम्ही तुमच्याकडं ओढू शकता का पुस्तक? येस. म्हणजेच पुश ऑर पुल म्हणजे पुढे ढकलणे किंवा ओढणे. मेक्स अन ऑब्जेक्ट मूव. कोणतेही ऑब्जेक्ट आपण पुढे ढकलू शकतो, ओढू शकतो. म्हणजेच आपण ऑब्जेक्टची मूव करू शकतो, ऑब्जेक्ट मुवमेंट करू शकतो, हलवू शकतो. एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पुश आणि पुल करून फोर्स मूव्ज अन ऑब्जेक्ट. फोर्स काय करतं? मूव्ज ऑब्जेक्ट. एखाद्या ऑब्जेक्टची, एखाद्या वस्तूची ते हालचाल करतं, पुश आणि पुल करून, ओढून किंवा ढकलून. वेन यू पुश अ टेबल, समजा टेबल आहे आणि टेबल तुम्ही पुश केला म्हणजे ढकलला. यू अप्लाय फोर्स. ढकलताना तुम्हाला काय फोर्स लागेल? इफ फोर्स इज सफिशियंट द टेबल मूव्स. आपला जर फोर्स लागला, आपण मराठीत त्याला जोर म्हणतो, जोर लावून आपण ढकलतो, फोर्स लावतो, जोर लावतो. आणि आपला जोर जर पुरेसा झाला ढकलण्यासाठी टेबल, तर तो टेबल काय होतो? मूव्ज होतो. वाइंड मूव्ज अ ब्रांच ऑफ ट्री. वाऱ्यामुळं फांद्या हलतात झाडाच्या. बिकॉज इट हॅज अ फोर्स फ्लोविंग. कारण त्या वाऱ्यात सुद्धा फोर्स असतो. फ्लोविंग वॉटर मूव्स अ बोट. जे वाहणारं पाणी येत त्याच्यामुळं बोट हलते. बिकॉज इट हॅज फोर्स. कारण त्या पाण्यातही फोर्स आहे, हवेतही फोर्स आहे. अ बुल पुल्स अ कार्ट.
म्हणजे बैल, कार्ट म्हणजे गाडी, बैलगाडी ओढतो बैल, बिकॉज इट ॲप्लाइज फोर्स. बैलगाडी ओढतो तो फोर्समुळेच. फोर्स इज नीडेड टू पुल ऑर पुश समथिंग. तर फोर्स कशासाठी लागतो? ओढणे किंवा पुढे ढकलणे. काहीतरी आपण ओढतो, पुढे ढकलतो, कोणती वस्तू होते त्याला फोर्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल, यू कॅन नॉट पुश अ बॉल विदाउट युजिंग फोर्स. फोर्स वापरल्याशिवाय, यूज केल्याशिवाय आपण बॉल पुढे ढकलू शकत नाही. यू कॅन नॉट मूव अन ऑब्जेक्ट विदाउट युजिंग इनफ फोर्स. कोणतंही ऑब्जेक्ट, कोणतीही वस्तू आपण मूव करू शकत नाही. आपल्याजवळ इनफ फोर्स लागतो. म्हणजे आपण जोर दिल्याशिवाय किंवा फोर्स, मराठीत त्याला गती म्हणतात. कोणती गती, फोर्स केल्याशिवाय कोणतेही ऑब्जेक्ट मूव्ह होत नाही, हालचाल त्याची होत नाही. टू मूव्ह अ लाईट ऑब्जेक्ट. लाईट म्हणजे हलकं. एखादी हलकं वस्तू आपण मूव्ह केली, सच अ पेन्सिल. समजा पेन्सिल आहे, लाईट आहे, हलकी एकदम खूप, आणि ती आपण मूव्ह केली. यू यूज अ लेस फोर्स. कमी फोर्स लागतो. अँड टू मूव्ह अ हेवी ऑब्जेक्ट सच अ टेबल. एखादी जड वस्तू आपण मूव्ह केली, म्हणजे समजा टेबल, यू हॅव अप्लाय मोर फोर्स. तर आपल्याला जास्त फोर्स लागतो. लाईट ऑब्जेक्ट जर मूव्ह झालं तर कमी फोर्स लागतो. हेवी ऑब्जेक्ट मूव्ह करण्यासाठी आपल्याला मोर फोर्स लागतो. इफ यू हॅव प्लेड हॉकी. समजा तुम्ही हॉकी हा खेळ खेळताय, फुटबॉल खेळताय, क्रिकेट खेळताय, वुड नोटीस दॅट यू कॅन स्टॉप अ मुव्हिंग बॉल. तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही कोणताही फुटबॉल खेळा नाही तर क्रिकेट खेळा, तो जो बॉल मूव्ह होतो, हालचाल होते, ते इट चेंजेस इट्स स्पीड ॲज वेल ॲज चेंजेस डायरेक्शन्स. ज्या वेळेस तो हलणारा बॉल, ज्या वेळेस तो मूव्ह होतो, त्यावेळेस त्याचा स्पीड पण चेंज होतो, त्याची डायरेक्शनही चेंज होते, त्याची दिशाही बदलते. टू डू सो यू हॅव यूज सम फोर्स. का? कारण त्याच्यात आपण फोर्स यूज केला आहे. दिस फोर्स कॅन मेक थिंग्स स्पीड अप. फोर्समुळे थिंग्स किंवा एखादा ऑब्जेक्ट, एखादा थिंग्स, फॉर एक्झाम्पल इथं बॉलचं घेतलं आपण, तो स्पीड होतो, त्याला स्पीड येतो, स्लो डाऊन होतो, किंवा त्याचा स्पीड कमी होतो, और चेंज डायरेक्शन, किंवा तो दिशाही बदलतो, डायरेक्शनही त्याची चेंज होते. हे सगळं होतं फोर्समुळे. तर आपण टाईप्स ऑफ फोर्स बघूया. देर आर डिफरंट टाईप्स ऑफ फोर्सेस. लेट अस learn about some of them. Muscular force. What happens when you pedal your bicycle? जेव्हा आपण सायकल चालवतो, काय होतं? द सायकल मूव होते. युअर मसल्स अप्लाय फोर्स टू पेडल्स. आपले जे मसल्स आहे, आपले जे स्नायू आहे हातापायांचे, ते स्नायू मसल्स अप्लाइड फोर्स टू पेडल द सायकल, टू मूव द सायकल. सायकल मूव्ह करणारे मसल्स यूज होतात पायाचे, हातापायांचे, आणि त्याच्यामुळे काय होतं? सायकल ही मूव्ह होते. फोर्स अप्लाइड बाय मसल्स. आणि जो मसल्सने जर फोर्स अप्लाइड होत असेल, त्या फोर्सला आपण मस्क्युलर फोर्स म्हणतो. इज कॉल्ड मस्क्युलर फोर्स. म्हणजे हातापायांच्या मसल्सने,
हातापायांच्या स्नायूंनी जो फोर्स लागतो त्या फोर्सला आपण मस्क्युलर फोर्स म्हणतो. म्हणजे जर सायकल चालवताना आपल्याला हातापायांच्या स्नायूंचा फोर्सने आपण सायकलचं पेडल फिरवतो आणि सायकल मूव्ह होते. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी जो फोर्स यूज करतो तो आपल्या मसल्सचा करतो आणि म्हणून त्याला मस्क्युलर फोर्स असे म्हणतात. आणि फोर्स अप्लाइड बाय मसल्स इज कॉल्ड मस्क्युलर फोर्स. नाउ देर इज अ ग्रेव्हिएशनल फोर्स. व्हेन वी थ्रो अ बॉल इन द एअर, जेव्हा वरती आपण हवेमध्ये बॉल थ्रो करतो, फेकतो, ऑलवेज फॉल्स टू द ग्राउंड, तो इकडं तिकडं जात नाही, तो डायरेक्टली ग्राउंडवर पडतो. फ्रुट्स फ्रॉम अ ट्री टू ऑलवेज फॉल टू द ग्राउंड, झाडावरून जे फळ पडतं ते ग्राउंडवरच पडतं. दिस इज द अर्थ पुल्स एव्हरीथिंग इटसेल्फ. ही अर्थ आपल्याकडे ओढून घेते, खेचते. आणि अर्थ म्हणजे एवढी फोर्स आहे, ताकद आहे की ते वळून पडणारी वस्तू ही आपल्याकडेच खेचते, पुल करते. आणि म्हणून त्याला द फोर्स ऑफ द अर्थ, जो अर्थमध्ये जो फोर्स आहे, अर्थमध्ये जी ताकद आहे, स्ट्रेंथ आहे टू पुल द ऑब्जेक्ट टुवर्ड्स इटसेल्फ. The earth pulls everything towards itself is called gravitational force or gravity. We call it gravity or gravitational force. Then magnetic force. Have you seen a magnet attracting iron objects? एखाद्या लोखंडाच्या वस्तूला मॅग्नेट काय करतं माहिती आहे तुम्हाला? युवर सीन, युअर मेक एन experiment that some small magnet, you touch the nail or you touch the door, iron door and iron lock. At that time the magnet, if you take a magnet near the door or a lock, at that time automatically the magnet attracted towards that to touch the object. They try to touch the object. Our hand also pull there because of the magnet has a force to attract the iron object. म्हणजे मॅग्नेटमध्ये सुद्धा इतकं फोर्स आहे की ते आयरन ऑब्जेक्टला ॲट्रॅक्ट करतं, ते पूल करतं, हा आयरन ऑब्जेक्टला आपल्याकडं पूल करतं. जसं ग्रॅव्हिएशनल फोर्स म्हणजे अर्थ आपल्याकडे पूल करते. कोणती वस्तू खाली पडताना ती ग्राउंडवरच पडते, कारण अर्थ हॅज ऑल्सो फोर्स, सो इट attracts towards the ground. The object attracts towards the ground, falls on the ground because earth has force. So now we see that the earth pulls itself. It's called a gravitational force. The magnet pulls, magnet attract towards itself, towards the iron object. Object is called magnetic force. The magnet pulls iron object towards itself, which then stick to the magnet. Not only pulls, not only attract towards the iron object. लोखंडी वस्तूकडे किंवा लोखंडी ऑब्जेक्टकडे ते फक्त खेचलाच जात नाही, तर ते स्टिक पण होतं, त्याला चिटकतं पण. स्टिक म्हणजेच चिटकणे. तर मॅग्नेट त्या आयरन ऑब्जेक्टला चिटकतं. द पुल ऑफ मॅग्नेट इज कॉल्ड मॅग्नेटिक force. Then frictional force. Now last type of force is frictional force. We see the four types of force, that are muscular force, gravitational force, magnetic force, and last type of force is frictional force. A bicycle. A bicycle brakes on both wheels. Bicycle, when we drive bicycle, at that time there are a brake on both the sides of the wheels.
When brakes are applied, they rub against the wheels. When we break the cycles, the wheels are rub. Rub means घासल्या जाणे. आपण ज्यावेळेस ब्रेक दाबतो त्यावेळेस ते जे बायसिकलचे व्हील्स आहे, चाक आहे, ते असे थोडे घासल्या जातात, घसरतात खाली जमिनीवर थोडे असे असं घसरतात. आणि घसरताना त्यांचं ते फ्रिक्शन होतं म्हणजे ज्यावेळेस ते घसरतात त्यावेळेस त्यांचं जे फ्रिक्शन होतं बिटवीन the bicycle has hand brakes on both wheels. When brakes are applied, they rub म्हणजे घासल्या जातं आणि अगेन्स्ट द व्हील्स. आणि ते मग ते व्हील्स ते व्हील्स घासल्या जातात. फ्रिक्शन बिटवीन द ब्रेक्स अँड द व्हील्स. आणि मग त्या दोघांमध्ये फ्रिक्शन होतं. इकडं ब्रेक दाबलं की इकडं लगेच व्हील्स रब होता. आणि असं जे दोघांमधलं जे घर्षण होतं, जे घासलं जातं ते व्हील्स, तर ते फ्रिक्शन बिटवीन द ब्रेक्स अँड द व्हील्स स्लोज डाऊन द बायसिकल. आणि त्यांच्या फ्रिक्शनमुळं ॲटोमॅटिकली बायसिकल काय होते, इकडं ब्रेक दाबले की इकडं व्हील्स रब्स होता, घासल्या जातात. दोघांचं बिटवीन द फ्रिक्शन बिटवीन द बायसिकल्स ब्रेक्स अँड व्हील्स अँड बायसिकल स्टॉप्ड. आणि बायसिकल मग बिकम स्लो होते, स्लो डाऊन होते. युअर बायसिकल बाय अप्लाइंग ब्रेक्स. समटाईम्स यू स्टॉप. कधी कधी तुम्ही एकदम थांबून जाता. यू प्लेस युअर फूट ऑन द ग्राउंड, किंवा डायरेक्ट पाय थांबून आपले पाय जमिनीवर ठेवता, ऑन द ग्राउंडवर ठेवता. अँड द फ्रिक्शन बिटवीन द फूट अँड द ग्राउंड ब्रिंग द बायसिकल टू अ हाल्ट. आणि मग डायरेक्ट जर थांबून गेले तर तुमचं फ्रिक्शन कशामध्ये होतं, बायसिकल अँड युअर फूट. डायरेक्ट थांबल्यामुळं आणि बायसिकल हाल्ट होते, तिथं ती स्टॉप होते. फ्रिक्शन बिटवीन द बायसिकल अँड युअर फूट व्हेन यू स्टॉप. And when the cycle slow down, at that time the wheels of the cycles are rubs, घासल्या जातात. And friction between the brakes and your between wheels. At that time when the bicycle become a slow down, and when you stop, at that time your foot becomes foot on the ground. मग there at that time the friction between the foot and between the foot and the ground brings the cycle to halt. Halt means stop. सायकल लगेच ते थांबते. फ्रिक्शन इज अ फोर्स. म्हणून जे घर्षण होतं सायकलीचं, हळूहळू किंवा एकदम थांबताना किंवा हळू करतो आपण सायकल, हळूच थांबवतो किंवा एकदम थांबवतो, त्यावेळेला जे फ्रिक्शन होतं, घर्षण होतं, घसरते, इट जनरेटिव्ह व्हेन टू सरफेस रब्स अगेन्स्ट इच अदर. त्यावेळेस दोन पृष्ठभाग एकमेकांना घासतात. पहिल्या याच्यामध्ये जेव्हा सायकल स्लो डाऊन होते तेव्हा आपण पाहिलं की टू सरफेस रब कोणते झाले, स्टॉप स्लो डाऊन होताना एक ब्रेक्स आणि दुसरं व्हील्स. आणि नंतर जेव्हा एकदम थांबून जाते त्यावेळेस फूट अँड ग्राउंड दोघांमध्ये चेंजेस झाले, फ्रिक्शन झालं. फ्रिक्शन स्टॉप्स ऑर स्लोज डाऊन मुव्हिंग ऑब्जेक्ट. फ्रिक्शन काय करतं, एक तर स्टॉप करतं किंवा स्लो करतं ऑब्जेक्टला. रोलिंग बॉल ग्रॅज्युअली कम टू रेस्ट. रोलिंग बॉलसुद्धा काय होतं, हळूहळू थोडा स्लो डाऊन होतो आणि नंतर तो रेस्ट करतो, मी स्टॉप होतो एका ठिकाणी, बिकॉज ऑफ द फोर्स ऑफ फ्रिक्शन बिटवीन द ग्राउंड अँड द बॉल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा रोलिंग बॉलमध्ये पण फ्रिक्शन होतं, घर्षण होतं. कोणामध्ये, ग्राउंड आणि बॉलमध्ये. आणि अशा जी फोर्स असतं त्याला फ्रिक्शनल फोर्स असं म्हणतात.